Hello and welcome all of you. In today's lecture, we discuss what is the effect of death, marriage, and insolvency of the parties on the suit. तर डेथ ऑफ पार्टीजचा नेमका सिव्हिल सूटमध्ये काय फरक पडतो, बरोबर? तुम्ही क्रिमिनल प्रोसिडिंगमध्ये बघितलं असेल तर क्रिमिनल प्रोसिडिंगमध्ये काय आहे, तर क्रिमिनल प्रोसिडिंगमध्ये जर विक्टिमची डेथ झाली तर स्टेट अगेन्स्ट विक्टिम म्हणजे जर विक्टिमची डेथ झाल्यामुळे काय होतं की जे स्टेट असतं तर ते स्टेट प्रोसिक्यूट करतं अगेन्स्ट द ॲक्युज्ड, बरोबर? पण सिव्हिल मॅटरमध्ये तसं नाही आहे. सिव्हिल मॅटरमध्ये दोघी काय असतात, प्रायव्हेट पर्सन असतात अँड बोथ ऑफ प्रायव्हेट पर्सन्स आर फाईट ऑन द देअर पर्सनल राईट्स अँड लायबिलिटीज, बरोबर? तर त्याच्यामुळे दोघांमध्ये पार्टीची डेथचा काय असेल तर डिफरन्स हा वेगळा असेल. तर व्हॉट इज द इफेक्ट ऑफ डेथ ऑफ पार्टीज ऑन सूट? रूल 1 to rule 6 and 10A of order 22 provide about the effect of death of parties on the suit. पण त्याच्या आधी राईट टू स्यू काय असतो तर हे तुम्ही आधी समजून घ्या, कारण डेथ ऑफ पार्टीज, डेथ ऑफ प्लेंटिफ आणि डेथ ऑफ डिफेंडंट, तर हे दोघी फक्त याच्या भोवती फिरतात. कशाभोवती? राईट टू स्यू वेदर सर्वाईव्ह ऑर नॉट. जरी पार्टीजची डेथ झाली, but if in the suit there is a right to sue is survive, then suit cannot abate it continue with the surviving plaintiffs or defendant. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवा. तर आफ्टर डेथ ऑफ पार्टीज the first question decided by the court, that is whether right to sue is survive or not with the surviving plaintiffs or defendant after the death of one of the several plaintiffs or defendant. तर हा सगळ्यात आधी प्रायर क्वेश्चन असतो की वेदर द राईट टू स्यू इज सर्वाईव्ह ऑर नॉट. इन शॉर्ट, राईट टू स्यू इज राईट टू स्यू सर्वाईव्ह मीन्स अ कॉज ऑफ ॲक्शन इज सर्वाईव्ह ऑर नॉट. While discussing the essential of suit, that time we discussed that there are various relevant or necessary aspect or necessary elements of suit, and the one of the necessary element of the suit is the right to sue, the cause of action. ठीक आहे, तर कोणत्या कॉज ऑफ ॲक्शनवर सूट इन्स्टिट्यूट होत आहे तर ते खूप महत्त्वाचं असतं, बरोबर? द जनरल रूल इज दॅट ऑल राईट्स अँड ॲक्शन and all demands whatsoever existing in favor of the or against the person at the time of his death survive or against his representative. तर जनरल रूल काय आहे तर राईट टू स्यू असेल किंवा काहीतरी डिमांड्स असतील किंवा एक्झिस्टिंग एनी लायबिलिटीज असेल तर ते त्याच्या लिगल रिप्रेझेंटेटिव्हच्या विरुद्ध अस्तित्वात असतात आफ्टर द डेथ ऑफ द प्लेंटिफ ऑर डिफेंडंट. पण समजा एखादी पर्सनल ॲक्शन असतील, पर्सनल ॲक्शन कोणत्या? फॉर एक्झाम्पल डिफेमेशन असेल, डॅमेज असेल, असॉल्ट असतील किंवा मॅलिशियस प्रोसिक्युशन असेल और डिव्हॉल्युशन ऑफ मॅरेज असेल, तर अशा वेळेस तो राईट टू स्यू जो असतो म्हणजे कॉज ऑफ ॲक्शन असतो तर तो त्या व्यक्तीच्या डेथ बरोबर तो संपुष्टात येतो. हे काय तुमचे झाले, हे काय पर्सनल ॲक्शन झाले ना, प्रायव्हेट ॲक्शन्स. The legal maxim that actio personalis moritus cum persona means the personal action die with the person. For example, समजा एखाद्या व्यक्तीने दावा दाखल केला अंडर सेक्शन 9 फॉर द पर्पज ऑफ कॉन्जुगल रिस्ट्रिक्शन ऑफ कॉन्जुगल राईट्स, बरोबर? अँड समजा जर पत्नीची किंवा पतीची डेथच झाली, त्याच्यामध्ये जेव्हा सूट चालू होता त्यावेळेस डेथ झाली, तर आता हा कोणाच्या विरुद्ध सूट दाखल करणार आहे किंवा कोणाच्या विरुद्ध सूट चालू ठेवणार आहे? कारण ज्याच्या विरुद्ध तुम्ही पर्सनल ॲक्शन घेत होते, इट मे बी वेदर इट मे बी अ वाईफ ऑर हजबंड, दोघांपैकी एकाची डेथ झाली तर तुम्ही कोणाला बोलवणार आहे घरी नांदायला, बरोबर? आपण आता वेगळ्या माणसाला थोडी ना आपण हे करू शकतो, रेस्ट्रिक्ट आपलं कंपल्शन करू शकतो की तू त्याच्या जागेवर ये आमच्याकडे नांदायला, बरोबर?
तर जे पर्सनल ॲक्शन आहेत किंवा डिफेमेशनचं समजा, आता डिफेमेशन एवढं ठीक आहे की डिफेमेशन कॅन बी, समजा आता पर्सनल व्यक्ती जर डेटच्या आधी जर त्याचं डिफेमेशन झालं असेल आणि जर त्याच्या सर्वायवल वाटलं त्यांना की आपल्या ज्या वडिलांचे जे डिफेमेशन झालं होतं त्याला ते न्याय भेटला पाहिजे, तर त्यावेळेस ते होऊ शकतं, ठीक आहे. पण जर समजा मालिशियस प्रोसिक्युशन असेल, समजा एखाद्या व्यक्तीने जर एखाद्या विरुद्ध खोटा दावा दाखल केला आणि त्याच्यामुळे त्याने जर त्याच्या बाजूने निकाल घेऊन घेतला आणि जर नंतर कळलं की त्याने ते मालिशियसली प्रोसिक्यूट केलं होतं, तर अशा वेळेस काय मग? अशा वेळेस तुम्ही त्याच्या मुलाला थोडी ना हे करणार आहे की तुझ्या वडिलांनी चुकीच्या याच्यावर हे केलं होतं, त्याच्यामुळे तुझ्या विरुद्ध आम्ही आता दावा दाखल करू, बरोबर? तर आता डॅमेज असेल किंवा असॉल्ट असेल, आता एकाने दुसऱ्याच्या कानाखाली वाजवली आणि तो जो कानाखाली त्याने वाजवली तर तो त्याची डेथ झाली, मग त्याच्या मुलाला थोडी ना आपण पार्टी करणार आहेत. तर हा कॉज ऑफ ॲक्शन तिथं सर्वाईव्ह होतोय का नाही होते त्याच्यावर वेदर सूट कॅन बी अबेटेड ऑर नॉट, इट इज डिपेंड ऑन सच पर्टिक्युलर थिंग, बरोबर. बट समजा एखादी याच्याबद्दल दावा असेल, कशाबद्दल? मॉर्गेज बद्दल असेल, रिडम्पशन ऑफ मॉर्गेज किंवा फोरक्लोजर ऑफ मॉर्गेज ऑर द रिकव्हरी ऑफ पोझिशन ऑफ इमूवेबल प्रॉपर्टी ऑर इनइमूवेबल प्रॉपर्टी असेल, तर आता माणूस मरतो पण जमीन वगैरे सोडून जातो, बरोबर. काय घेऊन जातो सोबत? काय नाही. तर अशा वेळेस राईट टू स्यू हा सर्वाईव्ह असतो with the surviving plaintiffs or surviving defendant, and after the death of such a defendant or plaintiff, the right to sue is survive within the surviving plaintiffs or surviving defendants or the legal representative of the parties, बरोबर. तर एवढं लक्षात आलं तुम्हाला की पर्सनल ॲक्शन ज्या आहेत आणि पर्सनल लायबिलिटीज या सर्वाईव्ह राहत नाही आणि जे इंटरेस्ट इन इम्युएबल प्रॉपर्टी वगैरे असेल तर ते सर्वाईव्ह राहतात, बरोबर. तर ऑर्डर 22 रूल 1 to 6 and 10A रिलेटेड विथ द डेथ ऑफ पार्टीज. आता समजा रूल 1 to 6 and rule 10 provide about the death of the parties. Where the parties to suit dies, then the first question considered that the right to sue survive or not. If it is survive, then suit not abated. If it is not, then if it is not survive, then the suit is liable to dismiss. आता राईट टू स्यू काय असतं तुम्ही आता आधीच बघितलं. समजा प्लेंटिफची डेथ झाली, वेअर द सोल प्लेंटिफ इज डाईज अँड राईट टू स्यू सर्वाईव्ह, देन द सूट इज नॉट अबेट, बरोबर. आता सूट अबेट होणार नाही. इट कॅन बी कंटिन्यू बाय द लिगल रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ द पार्टीज. If right to sue does not survive, then the suit will be come to an end. जर right to sue survive नाही झाला तर ते काय होईल? ते end होईल. Where one of the several plaintiffs die and plaintiff किंवा defendant ना दोघांबद्दल सांगतोय मी, and right to sue is not survive, तर काय होईल मग? तर सूट काय होईल? अबेट होऊन जाईल, बरोबर. तर राईट टू स्यू हा सर्वाईव्ह राहतोय किंवा नाही राहते, तर याच्यावरच काय राहील? तर सूट काय राहील की ते चालेल का नाही चालणार, तर हे डिपेंड करेल. नंतर वेअर वन ऑफ द सेव्हरल प्लेंटिफ डाय अँड राईट टू स्यू डज नॉट सर्वाईव्ह विथ द सर्वायव्हिंग प्लेंटिफ्स ऑर सोल प्लेंटिफ इज डाय, बरोबर. आता एकच सूटमध्ये एकच प्लेंटिफ होता किंवा दोनपेक्षा जास्त प्लेंटिफ होते आणि त्या तो डेथ झाला, बरोबर. आणि जो राईट टू स्यू आहे तो जो सर्वायव्हिंग प्लेंटिफ आहे तर त्याच्याबद्दल राहत नाहीये. देन ऑन ॲप्लिकेशन ऑफ द लिगल रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ द डिसीज प्लेंटिफ विल मेक विदिन द 90 days फ्रॉम द डेथ ऑफ द प्लेंटिफ अँड प्रोसीड विथ द सूट, बरोबर. आता समजा एखादी इमूवेबल प्रॉपर्टीशी निगडीत वाद होता, त्याच्यामध्ये तो प्लेंटिफ जे काय झाली डेथ झाली, बट राईट टू स्यू इज सर्वाईव्ह आणि तिथे दुसरा कोणता प्लेंटिफ नव्हता. देन द लिगल रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ द सच डिसीज प्लेंटिफ within the 90 days make an application to the court and proceed with the suit. And if within the 90 days of the within the 90 days without the application, if any application is not come on the deceased plaintiff, then such suit shall be abate or will be abate. And for the purpose of setting aside such abatement of the suit, the application can be made by the लिगल रिप्रेझेंटेटिव्ह विदिन द 60 days. ते लक्षात ठेवा की जर प्लेंटिफ जर नसेल
किंवा प्लेंटिफचा जर डेथ झाला आणि जर राईट टू स्यू जर सर्व्हाइव्ह असेल त्याच्यामध्ये, तर विदिन 90 डेजमध्ये काय करायला पाहिजे, तर लिगल रिप्रेझेंटेटिव्हने कोर्टाला ॲप्लिकेशन करायला पाहिजे आणि त्यांच्या नावावर काय करायला पाहिजे, ते सूट चालवायला पाहिजे. अँड इफ सच लिगल रिप्रेझेंटेटिव्ह फेल्स विदिन द 90 डेज, तर मग काय होईल, तर ते सूट अबेट होईल ऑन द रिजनेबल ग्राउंड्स. तर काय होईल, तर विदिन 60 डेज त्या लिगल रिप्रेझेंटेटिव्हला एक रेमेडी असेल की तो सेटिंग असाइड फॉर द अबेटमेंटसाठी काय करू शकतो, ॲप्लिकेशन कोर्टात करू शकतो. ठीक आहे. तर आता बऱ्याच वेळेस काय होतं की वेअर द प्लेंटिफ डाय बिफोर द हिअरिंग अँड फायनल हिअरिंग, आफ्टर द हिअरिंग अँड बिफोर द प्रोनाउन्समेंट ऑफ जजमेंट. आता फायनल हिअरिंग झाली आणि प्रोनाउन्समेंट ऑफ जजमेंट बाकी आहे, तर सूट काय होतं, अबेट होत नाही. द सेम थिंग हॅपन इन द where in the suit preliminary decree is passed and final remain. That time if plaintiff die, then also the suit shall not be abate. किंवा where the final decree is passed आणि त्याचं एक्झिक्युशन बाकी आहे, तर त्यावेळी सुद्धा काय होईल, तर सूट अबेट होणार नाही. ठीक आहे. अँड दिस ज्या प्रोव्हिजन आहेत, दिस प्रोव्हिजन ऑल्सो ॲप्लिकेबल इन द एक्झिक्युशन प्रोसिडिंग. ठीक आहे. किंवा सॉरी अपील प्रोसिडिंगमध्ये सुद्धा ह्या ज्या प्रोव्हिजन आहेत तर त्या ॲप्लिकेबल होतील. ठीक आहे. तर हे झालं तुमचं डेथ, मॅरेज अँड डेथ ऑफ पार्टीजचं सूटमध्ये काय हे होतं. ठीक आहे. याच्यानंतर मॅरेज ऑफ द पार्टीज. रूल 7 प्रोव्हाइड ऑफ द मॅरेज ऑफ द पार्टीज. द मॅरेज ऑफ द फिमेल प्लेंटिफ ऑर डिफेंडंट शॉल नॉट कॉज द सूट टू अबेट. तर काय, आता दोघांचं लग्न वगैरे झालं तर काय होतं की सूट अबेट वगैरे काय होत नाही. पण इथं एक होऊ शकतं की जर एखादी वाईफ असेल आणि जर हजबंडने सांगितलं इन रिटर्नमध्ये, तर तिची जी लायबिलिटी आहे ती मी देतो, मग त्यावेळेस ती सूट अंडर जी लायबिलिटी राहील तो ते हजबंड देऊ शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतर रूल 8 सांगतो इन्सॉल्व्हन्सी ऑफ द पार्टीज. आता जर प्लेंटिफ इन्सॉल्व्हंट झाला तर काय करायचं मग, द इन्सॉल्व्हन्सी ऑफ प्लेंटिफ शॉल नॉट कॉज द सूट टू अबेट अँड कॅन बी कंटिन्यू बाय द हिज असाइनी और रिसिव्हर ऑफ द बेनिफिट ऑफ द क्रेडिटर. प्लेंटिफ जर काय झाला, इन्सॉल्व्हंट झाला, तर त्याचे जे असाइनी आहेत किंवा ते रिमेनिंग प्लेंटिफ आहेत तर ते चालू शकतात. अँड इफ सच असाइनी किंवा जर ते प्लेंटिफ आहेत त्यांनी पण नकार दिला तर काय होईल, सूट हे डिसमिस होऊन जाईल. अँड कोर्ट मे ऑल्सो अवॉर्ड द डिफेंडंट कॉस्ट फॉर द डिफेंडिंग द सूट टू बी पेड ॲज अ डेप्ट अगेन्स्ट द प्लेंटिफ इस्टेट. आणि अशामध्ये काय, आता प्लेंटिफकडे पैसेच नाही, तो इन्सॉल्व्हंट आहे, तर अशा वेळेस काय राहील मग, तर प्लेंटिफची जी प्रॉपर्टी आहे तर त्याच्यामधून डिफेंडंटला त्याचा कॉस्ट देण्यात येईल. ठीक आहे. तर ते लक्षात ठेवायचं. आणि जर डिफेंडंट इन्सॉल्व्हंट झाला मग, तर मग वेळ डिपेंडंट बिकम इन्सॉल्व्हंट. इन सच केस कोर्ट काय करू शकतं, तर जी हिअरिंग आहे ते एक तर स्टे करेल किंवा ॲडजर्न करेल. ठीक आहे. तर एवढं लक्षात ठेवा. जर प्लेंटिफ झाला तर काय फरक जास्त पडत नाही, पण डिफेंडंट झाला तर ती सूट काय राहील, एक तर ते स्टे होईल किंवा ते ॲडजर्न होईल. आता जो रिमेनिंग जो आस्पेक्ट आहे सूट इन स्पेशल केसेस, तर आपण ते नेक्स्ट याला बघू.